नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे एक्सपर्ट इन फिजिक्स बाय सागर हिंगे. आजच्या लेक्चरमध्ये आपण फ्लुइड मेकॅनिक्स या टॉपिक्सवरील पुढचा कंटेंट आपण घेणार आहे. दॅट इज द बर्नौलीज थेरम और बर्नौलीज प्रिन्सिपल. आता बर्नौलीज प्रिन्सिपल नेमकी काय, फ्लुइडचे याचं काय रिलेशन आहे, बर्नौलीजने काय इन्व्हेन्शन केलं त्याबद्दलची चर्चा आपण आजच्या लेक्चरमध्ये करणार आहेत. तर बघा, आपण जर बघितलं प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण इक्वेशन ऑफ कंटिन्युटी डिस्कस केलं होतं आणि ह्या इक्वेशन ऑफ कंटिन्युटी ह्या पार्टमध्ये आपण असं बघितलं होतं दॅट इज व्हेलॉसिटी इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द क्रॉस सेक्शन एरिया. दॅट इज यावेळेस फ्लुइड मूव्ह होत राहील, पण फ्लुइडच्या पार्टमधून म्हणजे तुम्ही पाईप घेतला आणि ह्या पाईपमधून तुमचा फ्लुइड फ्लो होते. हे फ्लुइड फ्लो होत असताना त्याची जी व्हेलॉसिटी जी आहे ती व्हेलॉसिटी ज्या पाईपमधून फ्लुइड फ्लो होते त्या पाईपच्या क्रॉस सेक्शन एरियाच्या कशी आहे, इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. सपोज हा क्रॉस सेक्शन एरिया घेतला आपण, तर ह्या क्रॉस सेक्शन एरियाच्या कशी आहेत, इन्व्हर्सली प्रोपोर्शनल. याचा मिनिंग असा होतो की इफ यू इन्क्रीज द एरिया देन व्हेलॉसिटी विल बी डिक्रीजेस. म्हणजे फ्लुइडचा जो फ्लो आहे त्याची व्हेलॉसिटी जी आहे ती कशी होईल, डिक्रीज होईल. आणि तुम्ही जर क्रॉस सेक्शन एरिया मिनिमाइज केलात तर काय होणार आहे, तर व्हेलॉसिटी काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. सो दिस इज द इन्फॉर्मेशन वी डिस्कस इन प्रिव्हियस लेक्चर. इक्वेशन ऑफ कंटिन्युटीमध्ये अशा पद्धतीचा फेनॉमेना आपण डिस्कस केला होता. आता आपल्याला बर्नौलीजमध्ये म्हणजे ह्या इक्वेशनमध्ये आपल्याला असं समजतं आहे की जर आपण क्रॉस सेक्शन एरिया जर वाईड केला, इन्क्रीज केला, तर तिकडे व्हेलॉसिटी इन्क्रीज होते. मग प्रेशर, फ्लुइडचा प्रेशर इन्क्रीज होईल का, जनरली आपण असं म्हणतो की फ्लुइडचा प्रेशरसुद्धा इन्क्रीज होईल, कारण व्हेलॉसिटी जर इन्क्रीज होत असेल आणि जिकडं क्रॉस सेक्शन एरिया मिनिमम झाला तिकडे प्रेशर काय व्हायला पाहिजे, क्रॉस सेक्शन एरिया मिनिमाइज झाला तिकडं प्रेशर पण मिनिमाइज व्हायला पाहिजे. पण तसं होत नाहीत. तुम्ही जर फ्लुइड्स म्हणजे क्रॉस सेक्शन एरिया जर मिनिमाइज जर केलात तर प्रेशर इन्क्रीज होतो. ओके, सॉरी, क्रॉस सेक्शन एरिया इन्क्रीज जर केला तर प्रेशर, तिथला जो प्रेशर जो आहे तो प्रेशर डिक्रीज होतो. आणि क्रॉस सेक्शन एरिया जर मिनिमाइज जर केला मिनिमम, तर आपण प्रेशर जास्त होतो पण प्रेशर काय होतं, तिला डिक्रीज होतो. तर ह्या पद्धतीचा फेनॉमेना जो आहे तो बर्नौलीजने ऑब्झर्व केला होता आणि त्यासाठी तिने एक एक्सपेरिमेंट केला आणि तो त्या एक्सपेरिमेंटलाच आपण बर्नौलीज प्रिन्सिपल किंवा बर्नौलीज थेरम असं म्हणतो. मग ह्या बर्नौलीज थेरममध्ये बर्नौलीज लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जीबद्दल बोलतो. ज्यावेळेस फ्लुइड फ्लो होणार असणार आहे त्यावेळेस तिथली टोटल एनर्जी, मग तिथली टोटल एनर्जी असणार आहे दॅट इज अ प्रेशर एनर्जी, कायनेटिक एनर्जी अँड पोटेन्शियल एनर्जी. ह्या तिन्ही एनर्जीची सम असेल किंवा ह्या तिन्ही एनर्जी आहेत त्या कशा असतात, कॉन्झर्व्ड असतात. कशा असतात, कॉन्झर्व्ड असतात. दॅट इज टोटल एनर्जी इज कॉन्झर्व्ड व्हेन फ्लुइड इज फ्लो फ्रॉम वन क्रॉस सेक्शन टू द अनदर क्रॉस सेक्शन. एका क्रॉस सेक्शनमधून दुसऱ्या क्रॉस सेक्शनमध्ये मूव्ह होत असताना तिथली जी टोटल एनर्जी आहे ती टोटल एनर्जी इन टर्म्स ऑफ प्रेशर एनर्जी, इन टर्म्स ऑफ पोटेन्शियल एनर्जी, इन टर्म्स ऑफ कायनेटिक एनर्जी ही कशी असणार आहे, कॉन्स्टंट असणार आहे. अशा पद्धतीचा फेनॉमेना आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये डिस्कस करायचा आहे. ओके, तर मग स्टार्टिंगला आपण एक डायग्राम इथं ड्रॉ करूयात. मग आता डायग्राममध्ये मी अशा पद्धतीने दाखवतो की आपण रेफरन्स लेवल घेतली. ओके, आणि ह्या रेफरन्स लेवलच्या सम डिस्टन्स अबो आपण एक अशा पद्धतीचा एक ट्यूब मी ड्रॉ करते. अशा पद्धतीची एक ट्यूब आहे, जस्ट इमॅजिन दॅट. ओके, हा फर्स्ट सेक्शन ह्या ट्यूबचा आणि हा लास्ट सेक्शन. ओके, तर ह्या रेफरन्स लेवलपासून ह्या ट्यूबचा फर्स्ट एंड, ज्याला मी पी एंड असं म्हणतो किंवा आपण याला एम एंड असं म्हणूयात, आणि सेकंडचे आहे ते एन एंड असं एक्झ्युम करूयात. लास्ट एंड ज्याला आपण एन एंड म्हणतोय आणि फर्स्ट एंड जेथून फ्लुइड फ्लो होणार आहे. अशा पद्धतीचे फ्लुइड काय होणार, इथून फ्लो होते, फ्लुइड काय होते, फ्लो होते. दॅट इज अ फ्लोइंग फ्लुइड थ्रू दिस क्रॉस सेक्शन. ओके, मग आता हे फ्लुइड फ्लो होत असताना सपोज एम इज फर्स्ट एम, हा त्याचा फर्स्ट क्रॉस सेक्शन आहे, त्याचा एरिया आपण A1 एक्झ्युम करूयात. त्यावेळेस फ्लुइड ह्या क्रॉस सेक्शनमधून मूव्ह होते त्यावेळेस त्याची व्हेलॉसिटी V1 एक्झ्युम करूयात. आणि ज्यावेळेस हे फ्लुइड एका पर्टिक्युलर पॉईंटपासून, सपोज एम पासून एक पर्टिक्युलर पॉईंट P पर्यंत इथं मूव्ह झालं,
तर हा पार्ट, हे जे रेजिस्टन्स आहे त्याला D1 असं म्हणूयात. नंतर सेकंड पार्ट, याचा क्रॉस सेक्शन आपण A2 ॲझ्युम करूयात. नंतर फ्लुइड सपोज Q पासून N पर्यंत मूव्ह होते, हे डिस्टन्स जे आहेत ते आपण D2 ॲझ्युम करूयात. ओके, याचा क्रॉस सेक्शन A2, इला व्हेलॉसिटी V2, या पॉईंटचा प्रेशर P2 घेऊयात आपण आणि फर्स्ट पॉईंटचा प्रेशर आपण P1 घेऊयात. ओके, आणि मग आपण ह्याबद्दलची इन्फॉर्मेशन इथं राईट करूयात. नंतर रेफरन्सपासून जे P एंड आहेत तिची हाईट आपण H1 ॲझ्युम करूयात, H1. आणि नंतर ही जी हाईट आहे सेकंड एंडची, दॅट इज N एंड, तर तिची हाईट आपण H2 ॲझ्युम करूयात. ओके, मग आता हे सगळं आपण काय काय राईट केलं आहे त्याबद्दल आपण इन्फॉर्मेशन राईट करूयात. मी असं म्हणाल इथं पहिल्यांदा मी असं राईट करेल, V1 अँड V2 बी द स्पीड ऑफ फ्लुइड at the P and M and N end, ओके. V1 and V2 बी द स्पीड, फ्लुइडचा स्पीड आहे कोणकोणत्या पॉईंटचा, M पॉईंटचा आणि N पॉईंटचा, बरोबर की नाही. नंतर कॅपिटल A1 and A2 बी द क्रॉस सेक्शन एरिया of पाईप म्हणूयात आपण, पाईप M and N पाईप, MN पाईप असं म्हणूयात. क्रॉस सेक्शन ऑफ MN पाईप at the M and N end. ओके, M एंडचा क्रॉस सेक्शन A1, N एंडचा क्रॉस सेक्शन A2. ओके, नंतर P1 and P2 बी द प्रेशर ऑफ फ्लुइड at the end, again at the end M and N. ओके, नंतर आणखी काय आहेत, D1 and D2 बी द डिस्टन्स covered by fluid from M to P and Q to N. ओके, म्हणजे D1 आणि D2 हे फ्लुइडनी कव्हर केलेलं डिस्टन्स आहे. इन टाइम dt आपण असे म्हणू शकतो. D1 हे डिस्टन्स, ओके, M to P हे डिस्टन्स, फ्लुइड फ्लो होत असताना त्यांनी कव्हर केलेलं, दोन एंडला कव्हर केलेलं डिस्टन्स, त्याला आपण D1 आणि D2 असं म्हणता येते. ओके, नंतर आता बघा आपण ज्यावेळेस इथं म्हणजे बर्नौलीज प्रिन्सिपलमध्ये आपल्याला टोटल एनर्जी मी सांगितली तुम्हाला की टोटल एनर्जी इक्वेशन किंवा हा थेरम काय सांगतो, तर टोटल एनर्जी व्हेन फ्लुइड इज मूव्हिंग आर कॉन्झर्व्ड अँड दिस एनर्जी इज अ प्रेशर एनर्जी, पोटेन्शियल एनर्जी अँड कायनेटिक एनर्जी. मग आता याच्यासाठी आपल्याला मेकॅनिकल किंवा थेरम ऑफ मेकॅनिकल एनर्जी हा यूज करायचा आहे. दॅट इज अ टोटल एनर्जी इज इक्वल टू चेंज ऑफ दॅट इज सम ऑफ कायनेटिक एनर्जी अँड पोटेन्शियल एनर्जी. मग आता टोटल एनर्जी जर आपल्याला फाइंड आउट करायचं असेल तर ज्यावेळेस फ्लुइड M एंड पासून N एंडकडे मूव्ह होणार आहे त्यावेळेस ते किती वर्क डन करतात. मग वर्क डन जर आपल्याला फाइंड आउट करायचं जर असेल, ओके, तर चेंज ऑफ वर्क डन आपण जर फाइंड आउट जर केलं इथं, तर चेंज ऑफ वर्क डन, मग फर्स्ट एंडला होणारं वर्क डन आणि सेकंड एंडला होणारं वर्क डन, मग लास्ट एंड वर्क डन मायनस फर्स्ट एंड वर्क डन, हा काय मिळेल तुम्हाला, चेंज ऑफ वर्क डन. मग आता वर्क डनसाठी जर आपण बघितलं तर वर्क डनचा आपल्याला जनरली बघितलं तर वर्क डन म्हणजे फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. ओके, हा आपला फॉर्म्युला आहे. मग आता आपण जर वर्क डन फॉर फर्स्ट एंड जर बघितलं, पाईपच्या फर्स्ट एंडला वर्क डन किंवा अगोदर आपण फोर्स बघूयात. मग आता फोर्स इट आपण घेणार आहेत.
हा फोर्स काय असणार आहे तुमचा, तर इथं फोर्स असणार आहे तुमचा दॅट इज अकॉर्डिंग टू द डेफिनेशन ऑफ प्रेशर, प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. ओके, सो फोर्स इक्वल टू प्रेशर इंटू एरिया. मग आता ज्यावेळेस तुम्ही वर्क डन फर्स्ट एंडचं घेणार आहे त्यावेळेस P1A1 हा एंड फर्स्टला या मेनला असणारा फोर्स आहे आणि एवढा फोर्स अप्लाय केल्यानंतर फ्लुइडवरती किती डिस्प्लेसमेंट होत आहे, तर D1 एवढं डिस्प्लेसमेंट होतं. किती, D1 एवढं डिस्प्लेसमेंट होते. म्हणजेच तुम्ही इथे जर वर्क डन फाइंड आउट जर केलं, ओके, वर्क डन जर फाइंड आउट जर केलं तर तुम्हाला हे वर्क डन मिळेल दॅट इज P1 इंटू A1, सॉरी फोर्स मिळेल तुम्हाला P1 इंटू A1 आणि इंटू हे डिस्टन्स D1. हा झाला तुमचा काय झाला, हे काय झालं तुमचा वर्क डन फॉर फर्स्ट एंड. आणि सेकंड एंडला वर्क डन परत येईल एरिया इंटू प्रेशर, हा काय मिळेल तुम्हाला फोर्स आणि त्यांनी कव्हर केलेलं डिस्टन्स दॅट इज D2. परंतु हे डिस्टन्स जे आहेत फ्लुइड इकडं मूव्ह होते डिस्टन्स किंवा डिस्प्लेसमेंट अपोजिट डिरेक्शनने, म्हणून हे जे वर्क डन असेल हे निगेटिव्ह वर्क डन असेल. निगेटिव्ह वर्क डन का बरं घेतो बघा सेकंड एंडचं, कारण डिस्प्लेसमेंट फ्लुइड अशा पद्धतीने मूव्ह होते Q to N आणि आपण डिस्प्लेसमेंट मेजर करत आहेत N to Q, म्हणून डिस्प्लेसमेंटची डिरेक्शन ही फोरच्या म्हणजे फोरच्या डिरेक्शनच्या कशी आहे अपोजिट साईडला आहे. म्हणून हे जे वर्क डन आहे सेकंड एंडचं हे कसं येईल निगेटिव्ह वर्क डन. आणखी एक महत्त्वाची टर्म आहे इथं, ज्यावेळेस फ्लुइड फर्स्ट क्रॉस सेक्शन टू सेकंड क्रॉस सेक्शन मूव्ह होईल त्यावेळेस त्याचं व्हॅल्यूम कॉन्स्टंट राहील. मग आता आपण जर इथं व्हॅल्यूम जर घेतलं, व्हॅल्यूम चेंज ऑफ व्हॅल्यूम, तर हे चेंज ऑफ व्हॅल्यूम दॅट इज DV इज इक्वल टू एरिया इंटू डिस्टन्स A1 D1 इज इक्वल टू A2 D2. ओके, म्हणजेच दोन्ही क्रॉस सेक्शनला चेंज होणारं व्हॅल्यूम जे आहे ते कसं असणार आहे कॉन्स्टंट असणार आहे. कसं असणार आहे कॉन्स्टंट असणार आहे. मग आपण इथं जर वर्क डन फाइंड आउट केलं, सो नेट वर्क डन, the net work done of fluid moving from M to N is work done W is equal to, किंवा आम्ही चेंज ऑफ वर्क डन म्हणेल, चेंज ऑफ वर्क डन दॅट इज नेट ऑफ वर्क डन इज इक्वल टू W1 प्लस W2 किंवा WN इंटू WM इंटू WN. मग WM हे जे वर्क डन राहील हे वर्क डन तुम्हाला मिळेल दॅट इज वर्क डन इज फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. फोर्स मिळेल तुम्हाला फर्स्ट एंडचा फोर्स एरिया इंटू प्रेशर, सो A1 इंटू P1 आणि इंटू डिस्प्लेसमेंट डिस्टन्स येईल तुमचा D1 मायनस. आता इथं मायनस साईन का बरं, कारण इथं डिस्प्लेसमेंट अपोजिट डिरेक्शनला आहे. फ्लुइड ज्या डिरेक्शनने मूव्ह होते डिस्प्लेसमेंट आपण अपोजिट डिरेक्शनने घेते, म्हणून इथला फोर्स येईल दॅट इज A2 P2 आणि डिस्टन्स येईल D2. ओके, मग आता इथून आपण जर बघितलं तर P1 मायनस P2 किंवा आपण असं राईट करायला पाहिजे होतं. ओके, नो प्रॉब्लेम. दॅट इज P1 मायनस P2 into A1 into D1 since A1 D1 is equal to A2 D2. हे दोन्ही सेम आहे, सो आय कॅन रिटर्न ॲज दॅट इज P1 P2 into DV since A1 D1 is equal to A2 D2 is equal to DV. DV is change of value. म्हणजे आपल्याला हे मिळालं नेट वर्क डन. ओके, नाव आता आपल्याला फाइंड करायची कायनेटिक एनर्जी, चेंज ऑफ कायनेटिक एनर्जी. म्हणजे ज्यावेळेस फ्लुइड या एंडपासून एन एंडकडे मूव्ह होईल त्यावेळेस तिला कायनेटिक एनर्जीमध्ये काय चेंज होईल हे आपल्याला फाइंड आउट करायचं. मग आता कायनेटिक एनर्जी सिम्पल आहे. कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला तुम्हाला माहितीच आहे. कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू 1/2 m1v1 स्क्वेअर. मग आता आपण जर फर्स्ट एंड जर घेतलं, ओके फर्स्ट एंड, तर ह्या फर्स्ट एंडचं मास आपल्याला फाइंड आउट करायचं फ्लुइडचं मास. ओके, मग आता इथं मास इज इक्वल टू डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम. हा आपला फॉर्म्युला आपल्याला इथे यूज करावा लागेल. कॉन्सेप्ट लक्षात आहे तुमच्या, डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम आणि व्हॉल्यूम ॲट फर्स्ट एंड दॅट इज रो इंटू A1
इंटू D1. गॉट इट? समजते तुम्हाला? ओके, तर हे मिळालं आपल्याला चेंज ऑफ कायनेटिक एनर्जीसाठी. मग आता चेंज ऑफ कायनेटिक एनर्जी आपल्याला जर फाइंड आउट करायची जर असेल तर आपल्याला त्यासाठी एक इक्वेशन मिळते, दॅट इज m1 इज इक्वल टू रो इंटू v इज इक्वल टू रो a1 d1. हे झालं मास ऑफ फ्लूइड. m1 बी द मास ऑफ फ्लूइड. ओके, आता रो दोन्हीचा सेम असणार कारण फ्लूइड एकच आहे. इनकॉम्प्रेसिबल फ्लूइड आपण यूज करतोय, नॉन विस्कस फ्लूइड इथे यूज करतोय, म्हणून डेन्सिटी दोन्ही म्हणजे फ्लूइडची कशी असणार आहे, कॉन्स्टंट असेल. म्हणून मी तर रो 1 वगैरे यूज केला नाही, डायरेक्टली रो राईट केला. रो इज द डेन्सिटी ऑफ फ्लूइड. ओके, मग आता हे कशा पद्धतीने आपल्याला राईट करता येईल बघा. मग आता कायनेटिक एनर्जीच फॉर्म्युला झाला तुम्हाला. मग आता आपण असं म्हणूयात, सो कायनेटिक एनर्जी ॲट नाव कायनेटिक एनर्जी. सो कायनेटिक एनर्जी ॲट m n is kinetic energy, initial kinetic energy मी घेतला, that is 1/2 m1 v1 square. v1 is a speed at n end. पहिलं n जे आहेत mn तिथली velocity आणि m सांगितलंच मी तुम्हाला. सो 1/2 mass is density into volume density into volume into v square, and again 1/2 rho volume is area into density into v1 square. आता इथं आपण सिन्स मध्ये राईट करूया वाटलं असं. सिन्स व्हॉल्यूम इज इक्वल टू एरिया इंटू डेन्सिटी. अँड आणखी एक असं राईट करायला पाहिजे सुरुवातीपासून, मास इक्वल टू डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम, density into volume v1, and this volume is area into d1 at first end. Okay, so this is the kinetic energy first. Now final energy, that is final kinetic energy, that is kinetic energy at n ends. Kinetic energy for n end. मग इथं ही जी मिळेल आपल्याला दॅट इज फायनल कायनेटिक एनर्जी. मग फायनल कायनेटिक एनर्जी मिळेल आपल्याला दॅट इज 1/2 m2 इंटू v2 स्क्वेअर, दॅट इज 1/2 m इज मास इज डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम इंटू v2 स्क्वेअर, and that is equal to capital V is volume, and that is equal to 1/2 density into volume is area A2. ओके, n एंडसाठी एरिया A2 इंटू D2 इंटू V2 स्क्वेअर. सो ही तुम्हाला मिळाली फायनल कायनेटिक एनर्जी. मग आता चेंज ऑफ कायनेटिक एनर्जी काय असणार आहे, फायनल कायनेटिक एनर्जी मायनस इनिशियल कायनेटिक एनर्जी. सो चेंज ऑफ कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू फायनल कायनेटिक एनर्जी मायनस इनिशियल कायनेटिक एनर्जी, दॅट इज कायनेटिक एनर्जी ॲट n एंड मायनस कायनेटिक एनर्जी ॲट m एंड्स. ओके, मग आता त्यानुसार आपण राईट करूयात. सो आपल्याला दोन्ही इक्वेशन आहेत. सो फर्स्ट इक्वेशन, दिस इज कायनेटिक एनर्जी, इनिशियल कायनेटिक एनर्जी, दॅट इज कायनेटिक एनर्जी फॉर m एंड्स, अँड दिस कायनेटिक एनर्जी इज 1/2 रो फायनल अगोदर फायनल राईट करा. सो दिस इक्वेशन, सो A2 D2 इंटू V2 स्क्वेअर मायनस 1/2 रो इंटू A1 D1 इंटू V1 स्क्वेअर. आता इथे बघा, सिन्स A2 इंटू D2 इज इक्वल टू A1 इंटू D1 इज इक्वल टू चेंज ऑफ व्हॉल्यूम. आपण सुरुवातीलाच राईट केलेले, कारण दोन्ही क्रॉस सेक्शनमधून चेंज होणारा व्हॅल्यू सेम असणार आहे, तर इथे ही व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूयात. सो चेंज ऑफ कायनेटिक एनर्जी तुम्हाला मिळेल. मग चेंज ऑफ कायनेटिक एनर्जी काय मिळेल बघा, चेंज ऑफ कायनेटिक एनर्जी इक्वल टू 1/2 रो इंटू V2 स्क्वेअर इंटू DV याची व्हॅल्यू मायनस 1/2 रो इंटू V1 स्क्वेअर इंटू DV. आता इथून कॉमन काय निघेल, तर रो 1/2 रो आणि DV कॉमन निघेल. सो 1/2 रो इन ब्रॅकेट V1 स्क्वेअर V2 स्क्वेअर मायनस V1 स्क्वेअर इंटू DV.
ओके. सो दिस इज द चेंज ऑफ कायनेटिक एनर्जी. हे काय मिळालं तुम्हाला? चेंज ऑफ कायनेटिक एनर्जी. इथं आपल्याला जे मिळालं होतं चेंज ऑफ वर्क डन, इथं हे इक्वेशन नंबर याला 2 म्हणूया, दॅट इज चेंज ऑफ कायनेटिक एनर्जी, याला म्हणूयात इक्वेशन नंबर 2. आता आपण पोटेन्शियल एनर्जीकडे जाऊयात. ओके. मग आता आपण जर ही रेफरन्स लेवल जर घेतली तर ह्या रेफरन्स लेवलपासून ज्यावेळेस फ्लूइड फ्लो होत असताना ते डिफरंट हाईटनुसार फ्लो होते. मग इथं त्याच्यावरती ग्रॅव्हिटेशन फोर्स किंवा ग्रॅव्हिटेशन पोटेन्शियल एनर्जी ॲक्ट होईल. मग ही ग्रॅव्हिटेशनल एनर्जी ॲट एम पॉईंट आणि एन पॉईंट किती, आणि मग तिला चेंज ऑफ पोटेन्शियल एनर्जी आपण कॅल्क्युलेट करूयात. So now find out the gravitational potential energy. Now for gravitational potential energy, so at m and n point, so for first for m end, मग एम एनला बघूयात. मग एनला पोटेन्शियल एनर्जी, इनिशियल पोटेन्शियल एनर्जी म्हणून मी, दॅट इज m1g इंटू h1. mgh is a formula for potential energy. Again put the value of m1 is equal to तुम्हाला मिळेल मग अगेन दॅट इज डेन्सिटी इंटू व्हॅल्यू. मी डायरेक्टली पुट द व्हॅल्यू ऑफ m1 इज इक्वल टू रो a इंटू d1. ही व्हॅल्यू मी इथे सबस्टिट्यूट करतो. ओके. m1 इज इक्वल टू रो a1 d1. सो रो a1 d1 इंटू g इंटू h1. आता परत तुम्हाला माहिती आहे a1 d1 इज व्हॅल्यूम, सो रो g h1 इंटू dv. ओके. सिमिलरली the potential energy at n end is, ही पोटेन्शियल एनर्जी दॅट इज फायनल पोटेन्शियल एनर्जी ज्यावेळेस फ्लूइड एन एंडला येईल त्यावेळेसची पोटेन्शियल एनर्जी हाईट h2 आहे. सो दॅट इज m2g इंटू h2 and that is equal to rho g h2 into dv. मग आता चेंज ऑफ पोटेन्शियल एनर्जी आपण जर कॅल्क्युलेट केला तर हा चेंज ऑफ पोटेन्शियल एनर्जी काय मिळेल आपल्याला? तर चेंज ऑफ पोटेन्शियल एनर्जी मग change of potential energy is delta PE is equal to final potential energy minus initial potential energy. Final potential energy तुम्हाला मिळाली that is rho GH2 into dV minus rho GH1 into dV. This is a पोटेन्शियल एनर्जी फर्स्ट. आणि इथून मग आपण कॉमन जर घेतलं तर रो जी कॉमन h1 मायनस h2 इंटू dv. तर हे काय मिळेल तुम्हाला? चेंज ऑफ पोटेन्शियल एनर्जी. मग आता आपण अकॉर्डिंग टू द इक्वेशन ऑफ किंवा लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मेकॅनिकल एनर्जीनुसार जर गेलो सो आपण राईट करू शकतो अकॉर्डिंग टू द लॉ ऑफ मेकॅनिकल एनर्जी, कन्झर्वेशन ऑफ मेकॅनिकल एनर्जी, द change of work done is equal to change in kinetic, sum of change in kinetic energy plus change in potential energy. हा काय आपला लॉ ऑफ मेकॅनिकल एनर्जी. मग लॉ ऑफ मेकॅनिकल एनर्जी काय आहे? दॅट इज चेंज ऑफ टोटल वर्क डन इज इक्वल टू सम ऑफ कायनेटिक एनर्जी, चेंज ऑफ कायनेटिक एनर्जी अँड चेंज ऑफ पोटेन्शियल एनर्जी. सो अकॉर्डिंग टू द law of conservation of mechanical energy change of potential energy or change of work done is equal to change of kinetic energy plus change of potential energy. मग आता आपण इक्वेशन 1 याला 3 म्हणूयात. इक्वेशन 1, 2 आणि 3 म्हणजे इक्वेशन 1 हे आपलं टोटल पोटेन्शियल वर्क डनचं आहेत, इक्वेशन 2 आपलं कायनेटिक एनर्जीसाठी आणि इक्वेशन 3 जे आहेत ते आपलं पोटेन्शियल एनर्जीसाठी आहेत. मग आपण असं म्हणूयात सबस्टिट्यूटिंग इक्वेशन 1, 2 and 3 in above equation
इन अबाव इक्वेशन मध्ये इथे सबस्टिट्यूट केलं तर इथे मिळेल आपल्याला दॅट इज P1 मायनस P2 इंटू dV इज इक्वल टू चेंज ऑफ काइनेटिक एनर्जी दॅट इज 1/2 रो इन ब्रॅकेट V2 स्क्वेअर मायनस V1 स्क्वेअर इंटू dV प्लस this one that is change of potential will be rho g in bracket h1 minus h2 minus h1 into dV. So this total energy is conserved. Okay, ह्या इक्वेशननुसार आपल्याला काय मिळतं, दिस इज द इक्वेशन ऑफ किंवा इक्वेशन ऑफ टोटल एनर्जी, लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ टोटल एनर्जी दॅट इज प्रेशर एनर्जी. मग दिस इक्वेशन इज इंडिकेट दॅट इज द प्रेशर एनर्जी. This equation is indicate that is the kinetic energy, and this equation is indicate that is the potential energy is constant. Okay, आणखी दुसऱ्या टर्म मध्ये dv कॅन्सल होऊन जाईल, dv कॅन्सल होऊन जाईल. मग आपण असं म्हणू शकतो पोटेन्शियल एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम प्रत्येकाला dvनी डिवाइड जर केलं तर पोटेन्शियल एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम इज इक्वल टू काइनेटिक एनर्जी सम ऑफ काइनेटिक एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम अँड पोटेन्शियल एनर्जी पर unit volumes. Okay, so this is a simply theorem of Bernoullis, that is the work done per unit volume of fluid by surrounding fluid is equal to the sum of change of kinetic energy and potential energy per unit volume that occur during the flow. म्हणजे ज्यावेळेस फ्लो होत असताना आपल्याला जे इक्वेशन मिळणार ते अशा पद्धतीचं इक्वेशन मिळेल. ओके, सो वी कॅन रिटन ॲज दॅट इज divided both side divided by dv on both side of above equation च्या सर्व साइडला dv ने डिवाइड केलं तर काय मिळेल आपल्याला P1 मायनस P2 इज इक्वल टू 1/2 रो इंटू V2 स्क्वेअर मायनस V1 स्क्वेअर प्लस रो g h2 minus h1. Okay, so this is the Bernoullis principle, that is pressure energy किंवा work done per unit value is equal to the sum of kinetic energy plus potential energy per unit volume occurring the fluid flow. म्हणजे fluid flow होत असताना तिथली जी टोटल वर्क डन पर युनिट व्हॉल्यूम हे जे असणार आहे हे कशाचे सम इतकं असणार आहे, दॅट इज चेंज ऑफ कायनेटिक एनर्जी अँड चेंज ऑफ पोटेन्शियल. म्हणजे फ्लुइड इथून मूव्ह होत असताना इथलं जे टोटल वर्क डन होणार आहे फ्रॉम PM एन टू द एन एन हे टोटल वर्क डन पर युनिट व्हॅल्यूम म्हणजेच काय असणार आहे, चेंज ऑफ कायनेटिक एनर्जी अँड चेंज ऑफ पोटेन्शियल एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम. अँड दिस इज द बर्नॉलिस प्रिन्सिपल. हेच काय आहेत, बर्नॉलिस प्रिन्सिपल आहे. ओके, सो दिस इज द फेनॉमिना ऑफ बर्नॉलिस प्रिन्सिपल. आता हे इक्वेशन आपण अशा पद्धतीने हे राईट करू शकतो बघा. म्हणजेच इनिशियल सुरुवातीची जी तुम्ही जर घेतलीत दॅट इज P1. ओके, हा P2 तिकडे पाठवणार आहे प्लस 1/2 रो V1 स्क्वेअर निगेटिव्ह टर्म इकडे आली पॉझिटिव्ह झाली बघा प्लस रो जी H1 इज इक्वल टू हा P2 तिकडे पाठवला पॉझिटिव्ह प्लस इथली पहिली टर्म 1/2 रो V2 स्क्वेअर प्लस रो जी H1. म्हणजेच दिस इज इनिशियल pressure energy, kinetic energy and potential energy per unit volume is equal to the final potential energy, pressure energy, kinetic energy and potential energy per unit volume and is equal to constant तुम्ही write करू शकता. That is P plus 1/2 रो V1 square किंवा V रो V square plus रो G H is equal to constant, and this is the Bernoullis principle or Bernoullis theorem. आज काय तुमचा Bernoullis theorem आहे. Got it? Okay. So this is the phenomena of Bernoullis principle. अशा पद्धतीने हा आपण इथं डिराईव्ह केलेला आहे. आता त्याच्यानंतर ह्या टॉपिक्स रिलेटेड काही प्रॉब्लेम पण असतील आणि याचे महत्त्वाचे ॲप्लिकेशन आहेत. तर 4 ते 5 ॲप्लिकेशन आहे. पुढच्या लेक्चरमध्ये आपण बर्नॉलिस प्रिन्सिपलची ॲप्लिकेशन हा पार्ट आपण डिस्कस करणार आहेत. आजच्या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबतोय. दॅट इज द फेनॉमिना ऑफ बर्नॉलिस प्रिन्सिपल. तुम्हाला समजलं असेल मी असं ॲझ्युम करतो.
सिंपल बर्नॉलिस प्रिन्सिपल आहे बघा. बर्नॉलिस प्रिन्सिपलमध्ये आपण काय सांगतो, दॅट इज अ लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी, दॅट इज अ टोटल एनर्जी, प्रेशर एनर्जी, कायनेटिक एनर्जी अँड पोटेन्शियल एनर्जी आर कॉन्झर्व्ड. ओके, प्रेशर एनर्जी, सम ऑफ प्रेशर एनर्जी, कायनेटिक एनर्जी अँड पोटेन्शियल एनर्जी आर कॉन्स्टंट. आता याच्यामध्ये तुम्ही जर बघितला तर ह्या पहिली टर्म जी आहेत याला म्हणलं जातं प्रेशर एनर्जी. नुसता पी जो आहे पण तो काय आहे, प्रेशर एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम. काय आहे, प्रेशर एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम. ही सेकंड टर्म जी आहे ती आहे कायनेटिक एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम आहे. आणि थर्ड टर्म जी आहे ती पोटेन्शियल एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम आहे. ओके, सो दिस इज अ फेनॉमेना. आता याच्यामध्ये ही जी टर्म जी आहेत दॅट इज फर्स्ट टर्म. ओके, याला म्हणलं जातं प्रेशर हेड, याला म्हणलं जातं व्हिलॉसिटी हेड आणि याला म्हणलं जातं पोटेन्शियल हेड. काय म्हणलं जातं, पोटेन्शियल हेड. प्रेशर हेड, व्हिलॉसिटी हेड आणि पोटेन्शियल हेड. तर ही टर्म तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. ओके, सो दिस इज अ इन्फॉर्मेशन अबाउट द बर्नॉलिस थेरम. तर आजचं लेक्चर आपण नीटच थांबत आहेत. पुढच्या लेक्चरमध्ये आपण ॲप्लिकेशन ऑफ बर्नॉलिस प्रिन्सिपल डिस्कस करणार आहेत. ओके, तर आजचं लेक्चर आपण इथेच थांबूया. थँक्यू.